मी प्रफुल्ल के नाव आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो। आज आपल्या इथं ग्रुप सी मध्ये रेल्वेमध्ये 2 स्टुडंट लागले आहे, त्याबद्दल JSM अकॅडमीतर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन। आता आपण त्यांचे या ठिकाणी हार घालून स्वागत करणार आहे। आता त्यांचा मेहनतीचा प्रवास कसा राहिला, आता आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेऊ आणि इथे आपला प्रवास कसा होता, का होता, कशी मेहनत केली, कसा अभ्यास केला, त्यांचा ते आता स्वतः एक्सपिरियन्स सांगणार आहे। सांगा रोशन भाऊ। माझं नाव रोशन खांडेकर। मी तो 3 महिन्याआधी फिजिकलसाठी आलो होतो ग्राउंडवर। माझ्या ह्याच्यानं काहीच होत नव्हतं, तर सरांना भेटलो। जास्त काही होतं नाही, 1000 मीटर धावायचं होतं, पण वेट माझं 70 किलो होतं जवळपास। सरांना ते कमी करण्यात मदत केली, त्या कारणास माझं फिजिकल निघू शकलं, बस, बाकी काहीच नाही। धन्यवाद धन्यवाद। आता आपल्या स्नेहलताई, त्यांना तर खूप अवघड होतं, आता ते स्वतः त्यांचा एक्सपिरियन्स सांगणार आहे। माझं नाव स्नेहल बनसोड आहे। मी रेल्वे ग्रुप सी मध्ये क्वालिफाय झालेली आहे। कोणतेही काम जर समजा यशस्वीरित्या पूर्ण करायचं असेल तर आपल्याला खूप मेहनत आवश्यकता आहे, पण ते मेहनत करून घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासोबत आपल्याला स्वतःवर आत्मविश्वास पाहिजे आहे आणि तो जो आत्मविश्वास आहे तो आपला मधामध्ये डगमगतो आणि त्याच्यासाठी मेन म्हणजे का मोटिवेशन गरजेचं आहे आणि ते मोटिवेशन मला प्रफुल्ल सर आणि ओम सर यांनी मला केलं आहे आणि आज जर मी फिजिकल क्वालिफाय झाली आहे तर ह्या सरांमुळे। तर धन्यवाद JSM टीमला। आणि माझ्याकडे फक्त 15 दिवस होते आणि 15 दिवसामध्ये मला क्वालिफाय म्हणजे माझ्यासाठी खूप अशक्य होतं आणि ते म्हणजे त्यांच्याचमुळे क्वालिफाय झालं आहे, तर म्हणून मी आज जर क्वालिफाय झाली तर त्यांच्यामुळे। तर खूप खूप म्हणजे माझ्याकडून खूप खूप आभार, धन्यवाद। त्यांनी आपल्यासमोर खूप चांगला म्हणजे कोण्या पद्धतीनं मेहनत केली, कोण्या पद्धतीनं त्यांना खूप अवघड गेलं तरी पण त्यांना ते हासिल केलं, त्याबद्दल त्यांचे सिलेक्शन झाल्याबद्दल JSM टीमतर्फे खूप खूप अभिनंदन। चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की सिलेक्ट करा। असेच फिजिकल विषयी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। जय हिंद, जय महाराष्ट्र।